जय शिवराय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या जीके करेक्शन इन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये। तर मित्रांनो, आपण आपला आजचा व्हिडिओ खास मुलांसाठी ॲटिट्यूड व्हिडिओ एडिटिंगवरती आपण आजचा व्हिडिओ बनवलेला आहे। तर व्हिडिओ अतिशय छान आणि एकदम भारी झाला आहे मित्रांनो। तर तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी लाईक करायचे। जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या लिंकला तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर शेअर पण लगेच करून टाकायचं आहे। आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले जसे की बेटमार्क, शिकीपिक्स आणि ऑल मटेरियल, तर हे सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जाणार भावांनो। तर वेबसाईटची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन खाली दिलेली आहे। तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही बेटमार्क, शिकीपिक्स आणि ऑल मटेरियल खाली एक लिंक दिसेल, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपल्या वेबसाईटवरती जायचे आणि तिथून मित्रांनो तुम्ही बेटमार्क आणि शिकीपिक्स लिंक तुम्ही तुमच्या अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये इनपुट करून घ्यायचे आधी। नंतर ऑल मटेरियलच्या लिंकने झिप फाईलला डाउनलोड करून झिप फाईलला ओपन करून घ्यायचे। आणि जर तुम्हाला झिप फाईलला डाउनलोड करता येत नसेल किंवा लिंक इनपुट करता येत नसेल किंवा वेबसाईट सापडत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्यायचे। त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन खाली भेटून जाणार। आणि जर तुम्हाला सर्व मटेरियल फ्रीमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता। टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल दिलं जातं आणि टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन खाली दिलेली आहे। ओके भावांनो, तर चला तर आता आपला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर आजच्या व्हिडिओला एडिटिंग करण्यासाठी आपलं जे काही अलाइट मोशन ॲप्लिकेशन आहे तर याला अशा प्रकारे ओपन करायचे। नंतर प्रोजेक्टच्या ऑप्शनमध्ये यायचे। नंतर आपला आधी बेटमार्क प्रोजेक्टला अशा प्रकारे ओपन करून घ्यायचे। प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे। नंतर या बाजूच्या फोल्डरच्या नावावरती क्लिक करायचे। नंतर आता तुमचे फोटो ज्याही फोल्डरमध्ये असतील तर त्या फोल्डरला अशा प्रकारे सिलेक्ट करून घ्यायचे। नंतर इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायचे, जो काही तुम्हाला तुमचा फोटो घ्यायचा असेल तर तो फोटो घ्यायचे। नंतर व्हिडिओच्या शेवटी यायचा अशा पद्धतीने। नंतर या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला इथंपर्यंत ओढून घ्यायचं आहे। नंतर अशा पद्धतीने इथं जो काय आता इथे मी तुम्हाला 5.28 सेकंदावरती बेटमार्क लावून दिलेले डबल बेटमार्क, तर याच्यावरती यायचे, फोटोवरती क्लिक करायचे। नंतर हे जे काही मध्यभागी कट करण्याचं आयकन आहे फोटोला, तर या आयकॉनवरती क्लिक करून या फोटोला इथून अशा पद्धतीने मध्यभागी कट करून घ्यायचं आहे। त्यानंतर इथं राहायचे मित्रांनो 5.28 सेकंदाच्या बेटमार्कवरती यायचे। नंतर पुन्हा प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे। नंतर आता बाजूच्या फोल्डरच्या नावावरती क्लिक करून द्यायचे। त्यानंतर आता तुम्ही जी काही झिप फाईलला डाउनलोड करून झिप फाईलला ओपन केलं असेल तर या झिप फाईलच्या नावाचा फोल्डर बनलेला असेल तर या फोल्डरला अशा प्रकारे सिलेक्ट करायचे। नंतर इथे मी तुम्हाला एक शॅडोची PNG बनवून दिलेली अशा प्रकारे, तर ही शॅडोची PNG घेऊन घ्यायची। नंतर वरती तुम्हाला 3 डॉट दिलेले, तर या 3 डॉटवरती क्लिक करायचे। नंतर हे जे काही 5 नंबरवरती फिल कंपोजिशन एरिया नाव दिलेले, तर याच्यावरती अशा पद्धतीने एकदा क्लिक करून द्यायचे। त्यानंतर आपली PNG झूम होऊन जाणार बघू शकता। नंतर अशा पद्धतीने व्हिडिओच्या शेवटी यायचे, PNGला अशा पद्धतीने व्हिडिओच्या शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे। नंतर पुन्हा अजून 5.28 सेकंदाच्या बेटमार्कवरती यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे। नंतर इथे मी तुम्हाला अशा प्रकारे टेक्स्ट PNG बनवून दिलेली आहे बघू शकता, तर हे टेक्स्ट PNG घेऊन घ्यायचे। नंतर हिला पण अशा प्रकारे व्हिडिओच्या शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे। त्यानंतर अजून अशा पद्धतीने आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे। नंतर पुन्हा प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे। नंतर इथे मी तुम्हाला अशा प्रकारे एक व्हिडिओ बनवून दिलेले बघू शकता, तर हे 14 सेकंदाचे ओव्हरले व्हिडिओ बनवून दिलेले, तर ओव्हरले व्हिडिओ घेऊन घ्यायचे। नंतर डाव्या साईडला क्लिक करून अशा पद्धतीने जे काही खाली तुम्हाला मोकळी जागा दिलेली आहे व्हिडिओच्या डाव्या साईडला, तर याच्यावरती अशा पद्धतीने क्लिक करून ठेवायचे। नंतर हे दोघं लेअर खाली अशा प्रकारे या व्हिडिओला अशा प्रकारे ओढायचे। ही जे काही नावाची PNG त्याच्या खाली आणि ही जी काही शॅडोची PNG, तर याच्या खाली दोघे PNG खाली या व्हिडिओला अशा प्रकारे ओढून घ्यायचे बघू शकता। अशा प्रकारे या व्हिडिओला इथे लावून घ्यायचे। नंतर या व्हिडिओवरती अशा पद्धतीने क्लिक करायचे, ब्लेंडिंग अँड ऑप्शनच्या ऑप्शनमध्ये यायचे, लाईट अँडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे। नंतर या व्हिडिओला इथून अशा पद्धतीने स्क्रीनमध्ये करून द्यायचे। त्यानंतर अजून आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, इथून बॉर्डर PNG घेऊन घ्यायचे। नंतर हिला पण अशा प्रकारे व्हिडिओच्या शेवटीपर्यंत ओढून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही सर्व फोटोज आणि जे काही मी तुम्हाला व्हिडिओ PNG वगैरे लावायला सांगितलेले सेम तशाच प्रकारे तुम्ही तुमचा फोटो आणि PNG वगैरे तुम्ही लावून घ्यायचे बरोबर। ओके, त्यानंतर आता आपलं सर्व मटेरियल वगैरे लावले गेलेले, आता आपल्याला या फोटोंना इफेक्ट पेस्ट करायचे। त्यासाठी अशा पद्धतीने बॅक येऊन आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे। तर आता इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन केल्यावर इथं जो काही आपला पहिला फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, इफेक्ट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे।
3 डॉटवरती क्लिक करायचे, इथून अशा पद्धतीने कॉपी पेस्ट करून घ्यायचे। पुन्हा अजून आपल्या बिटमॅप प्रोजेक्टला ओपन करायचे। नंतर इथं जो काही आपला सुरुवातीचा हा फोटो आहे बघू शकता, तर सुरुवातीचा पहिला फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि इथून अशा पद्धतीने पेस्ट इफेक्ट करून द्यायचे आपल्या पहिल्या फोटोला। फक्त जो काही आपला पहिला फोटो असेल कट केलेला बघू शकता सुरुवातीचा, तर याला वाला इफेक्ट पेस्ट करायचे। नंतर पुन्हा अजून अशा पद्धतीने आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे। आता जो काही आपला 2 नंबरचा फोटो आहे, तर याच्यावरची इफेक्ट अशा पद्धतीने कॉपी करून घ्यायचे। नंतर पुन्हा अजून आपल्या बिटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे। अशा प्रकारे आपला जो काही पुढचा बिटमार्क आहे 5.28 सेकंदावरती, तर याच्यावरती यायचे। आता जो काही आपण कट केलेला हा जो काही आपला दुसरा फोटो आहे पुढचा बघू शकता, तर आपल्या या दुसऱ्या फोटोला अशा प्रकारे हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। नंतर पुन्हा अजून आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे। नंतर अशा प्रकारे पुढे यायचे। पुढे मी तुम्हाला अशा प्रकारे इथं मी तुम्हाला टेक्स्ट PNGवरती इफेक्ट लावून दिलेले बघू शकता, तर इथं मी तुम्हाला टेक्स्ट लेअरवरती अशा पद्धतीने क्लिक करायचे। टेक्स्ट लेअरवरती क्लिक केल्यानंतर अजून इफेक्ट नावाच्या ऑप्शनमध्ये येऊन इथून अशा पद्धतीने कॉपी इफेक्ट करून घ्यायचे आहेत। नंतर पुन्हा अजून आपल्या बिटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे। अशा प्रकारे पुढे यायचे 5.28 सेकंदाच्या बिटमार्कवरती। आता मित्रांनो इथं आपण जे काय आता टेक्स्ट कॅप्शन PNG लावलेले बघू शकता, तर या PNGवरती अशा पद्धतीने क्लिक करायचे आणि या PNGला हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। तर या PNGला आणि सर्व फोटोंना इफेक्ट वगैरे पेस्ट करून झाल्यावर आता आपला व्हिडिओ बनून झालेले बघू शकता मित्रांनो। आता व्हिडिओ बनून झाल्यावर आता या व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी वरती तुम्हाला जे काही शेअरचं आयकन दिलेले, तर या शेअरचं आयकनवरती क्लिक करायचे। व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला एक छोटेसे ॲरो दिलेले आहे, तर ॲरोवरती क्लिक करायचे। रेझोल्युशनमध्ये जाऊन इथून क्वालिटी सिलेक्ट करायचे। नंतर ही क्वालिटी नावाची रेसला इथून अशा पद्धतीने 6 किंवा 7 MBPS पर्यंत करून घ्यायचं आहे। त्यानंतर खाली जे काही तुम्हाला मोठे एक्सपोर्ट नाव दिलेले, तर या मोठे एक्सपोर्ट नावावरती अशा पद्धतीने क्लिक करून द्यायचे। त्यानंतर तुमचा व्हिडिओ सेव्ह व्हायला चालू होऊन जाणार। तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता। तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी लाईक करायचे। जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि आजच्या व्हिडिओच्या लिंकला तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर शेअर पण लगेच करून टाकायचे। आणि जर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काही अडचण येत असेल किंवा काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा। तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिकत राहा।